नमस्कार. माझ्या काव्य जान्हवी या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्या समोर शांता शेळके यांची लाडकी बाहुली ही कविता सादर करणार आहे. लाडकी बाहुली होती माझी एक, मिळणार तशी ना शोधून दुसऱ्याला. किती गोरी गोरी गाल गुलाबच फुलले, हासती केस ते सुंदर काळे कुरळे. अंगात शोभला झगा रेशमी लाल, केसांवर फुलले लाल फितीचे फुल. कितीतरी बाहुल्या होत्या माझ्या जवळी, पण तीच सोडली फार मला आवडती. मी तिजसह गेले माळावर खेळाया, मी लपून म्हटले साई सुटतो याया. किती शोध शोधली परी कुठे ना दिसली, किती शोध शोधली परी कुठे ना दिसली. परतले घरी मी होऊन हिरमुसलेली, परतले घरी मी होऊन हिरमुसलेली. वाटते सारखे जावे त्याच ठिकाणी, वाटते सारखे जावे त्याच ठिकाणी. शोधुनी पहावी पुन्हा पुन्हा ती चिमणी, शोधुनी पहावी पुन्हा पुन्हा ती चिमणी. जाणार कशी पण पाऊस संततधार, हळमू हळमुळीन तिजला वर वारा झुंबे फार. हळमुळीन तिजला वारा झुंबे फार. पाऊस उघडता गेले माळावरती, पाऊस उघडता गेले माळावरती. गवतावर ओल्या मला, गवतावर ओल्या मजला सापडली ती, गवतावर ओल्या मजला सापडली ती. कुणी गेली होती गाय तुडवणी तिजला, कुणी गेली होती गाय तुडवणी तिजला. पाहुनी दशा ती रडूच आले मजला, पाहुनी दशा ती रडूच आले मजला. मैत्रिणी म्हणाल्या आहा काय हे ध्यान, मैत्रिणी म्हणाल्या आहा काय हे ध्यान. केसांच्या झिपऱ्या रंग ही गेला उडून, केसांच्या झिपऱ्या रंग ही गेला उडून. पण आवडली ती तशीच मजला राणी, पण आवडली ती तशीच मजला राणी. लाडकी बाहुली होती माझी म्हणून, लाडकी बाहुली होती माझी म्हणून. आता ह्या कवितेचे दोन अर्थ आपल्याला घेता येऊ शकतात. एक अर्थ असा आहे की एका लहान मुलीला लाडकी बाहुली आहे तुझी आणि ती आवडते, ती हरवली, पाऊस पडत होता, नंतर शोधायला गेली तेव्हा एक गाय तिला तुडवून गेली आणि ती बाहुली खराब झाली, तरी तिला ती आवडते मैत्रिणीने चिडवून सुद्धा. हा एक अर्थ आहे. आणि एखाद्या आईला आपलं दिव्यांग असलेलं, व्यंग असलेलं मूल आवडणं हाही एक अर्थ असू शकतो, की ते तिचं लाडकं मूल आहे. ती त्याच्याबद्दल थोडी पार्शियल असेल, लोक त्या बाळाला चिडवत असतील, तरीही ते बाळ त्याच्या आईला तर आवडतं. त्याची आई त्याचे सगळे लाड करते कारण ते तिचं असतं आणि म्हणून ती त्याचे सगळे लाड करते. असाही आपल्याला एक अर्थ यातून घेता येतो. अर्थात हे माझ्या बुद्धीने मी मांडलेलं आहे, जे काही मला ह्या कवितेमध्ये सापडलंय. कदाचित तसं नसेलही, पण आपण हा अर्थ सुद्धा लावू शकतो असं एक माझ्या मनामध्ये आलं, म्हणून मी हा अर्थ मला लावून दाखवलाय. त्यानंतर मी माझी एक कविता सादर करणार आहे. साजिरी ग माझी राधा. साजिरी ग माझी राधा माझ्या मांडीवर नेजे, तिच्या पैंजणांचा बोल माझ्या कानांमध्ये वाजे. गोजिरी ग माझी राधा माझ्या अंगणी खेळते,
तिच्या सन पावलांनी सौख्य घरामध्ये येते. सानुली ग माझी राधा बोल बोबडे बोलते. तिच्या बोबड्या बोलांनी मन माझे गगरगरते. माझ्या ग सुंदर राधेचे काळे भोर टपोरे डोळे. माझ्या ग सुंदर राधेचे काळे भोर टपोरे डोळे. मटा खाऊ खाती लाल चुटुक ओठ माझ्या ग राधेचे सुंदर काळे भोरट डोळे मोठे. माझ्या ग राधेचे सुंदर काळे भोर डोळे मोठे. मटा खाऊ खाती लाल चुटुक ओठ छोटे. माझ्या ग सालस राधेचे गोबरे गोबरे गाल. माझ्या ग सालस राधेचे गोबरे गोबरे गाल. मौसर हातांमध्ये चेंडू शोभतो ग लाल. मौसर हातांमध्ये चेंडू शोभतो ग लाल. माझ्या ग राधेचे मोत्यासारखे सुंदर दात. माझ्या ग राधेचे मोत्यासारखे सुंदर दात. माझी राधा विसावते तिच्या आईच्या कुशीत. माझी राधा विसावते तिच्या आईच्या कुशीत. तर ही सुंदर अशा राधेवरची ही कविता, माझी कविता आपल्याला कशी वाटली हे नक्की मला कळवा. पुन्हा भेटूच एका नवीन कवितेसोबत नव्या वेळी नव्या ठिकाणी नक्कीच. तर आम्ही आपला निरोप घेते.